कसे काय म्हणजे आज आपण इलेलो आपल्या कुडा मेन बाजारपेठेमधील श्री वामन शंकर पाटणकर यांच्याकडे 1963 पासून आजपर्यंत ग्राहकांची विश्वासार्ह सेवा यांच्याकडे दसरा दिवाळी निमित्त स्पेशल साडी उत्सव असतं, ज्यामध्ये तुमका रेग्युलर यूज असाने किंवा कुठचाही फंक्शन असाने बेस्ट क्वालिटी साडी तुमका बघूक मिळतं। आणि महत्त्वाचं म्हणजे लग्न सराईसाठी तर स्पेशल कलेक्शन असतं, ता म्हणजे विवाह कलेक्शन। यामध्ये एंगेजमेंटसाठी तसेच पार्टीसाठी फॅन्सी साडी आहे, देणे घेण्यासाठी प्रिंटेड कॉटन सिल्क साडी आहे, देणे घेण्याची साडी आहे तब्बल 200 रुपयांपासून स्टार्ट असत। हळदी मेहंदीसाठी लागणारे साडी आहे, प्लस 6 वारी 9 वारी साडी आहे आणि ब्लाउज पीसचा सुद्धा मोठा सेक्शन यांच्याकडे असा। महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाचा पर्टिक्युलर वेगवेगळा सेक्शन असा। लग्नासाठी लागणारे स्पेशल साडी प्लस रिसेप्शन पार्टींसाठी लागणाऱ्या साडींचा देखील मोठा कलेक्शन असा, ज्यामध्ये विविध कलर आणि व्हरायटीज देखील असतात। उदाहरणार्थ बनारसी सिल्क, सॉफ्ट सिल्क, चंद्रकोर, सिरोस्की सिल्क असे वेगवेगळे व्हरायटी असतात। शालूंचा देखील मोठा कलेक्शन असा आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात ता म्हणजे पैठणीचा कलेक्शन। पैठणीचा कलेक्शन अगदी अप्रतिम असा आणि